24 सप्टेंबर 2007 वेळ संध्याकाळची भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील T20 वर्ल्ड कपच्या फायनल मॅचची शेवटची ओव्हर सुरू होणारा तो मोमेंट. कॅप्टन कुल धोनी शेवटच्या ओव्हरसाठी त्यावेळच्या संघातील अनुभवी गोलंदाज हरभजन सिंगकडे चेंडू सोपवणार हेच सगळ्या क्रिकेट प्रेमींनी प्रेडिक्ट केलेलं असतं. पण धोनीच्या मनात वेगळंच सुरू असतं. शेवटच्या ओव्हरसाठी धोनी मिडियम पेसर जोगिंदर शर्माची निवड करतो. पहिल्या वहिल्या T20 वर्ल्ड कपच्या फायनल मॅचची फायनल ओव्हर टाकायची म्हणजे काही चेष्टेचं काम नाही याचं सगळं टेन्शन जोगिंदर शर्माच्या चेहऱ्यावर दिसत असतं. पाकिस्तानला 6 चेंडूंमध्ये 13 धावांची आवश्यकता असते आणि त्यांची शेवटची जोडी खेळत असते. पहिला चेंडू वाईट पडतो. लागलीच धोनी जोगिंदर शर्माकडे जाऊन त्याला धीर देतो. पुढच्या चेंडूवर कोणतीही धाव निघत नाही. त्याच्या पुढचा चेंडू फुलटाच येतो आणि पाकिस्तानचा कर्णधार मिसबा तो स्टेडियम मध्ये धाडतो. या 6 नंतर पाकिस्तानला जिंकण्यासाठी 4 चेंडूंमध्ये 6 धावांची आवश्यकता असते. पुढचा चेंडू जोगिंदर शर्मा टाकतो आणि मिसबा 6 मारण्याच्या नादात श्रीसंतकडे झेल देऊन बाद होतो. त्या क्षणाला महेंद्र सिंग धोनीच्या नेतृत्वाखालील यंग ब्रिगेड पहिल्या वहिल्या T20 वर्ल्ड कपला आपल्या नावावर केलेलं असतं. बरोबर 10 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी धोनीच्या धुरंधरांनी हा पहिला वहिला T20 वर्ल्ड कप आपल्या नावावर केला होता. आजही तो क्षण आठवला की अंगावर काटा येतो. 24 सप्टेंबर 2007 हा दिवस भारतीय क्रिकेटसाठी कायम लक्षात राहणारा असा दिवस आहे. या मॅच नंतर भारतीय क्रिकेटने एक नवीन विक्रम क्रिकेटमध्ये नोंदवला होता. पहिला वहिला T20 वर्ल्ड कप हातात घेताना धोनीच्या चेहऱ्यावरचे भाव खूप काही सांगून जात होते. शिवाय संपूर्ण टीम जेव्हा ट्रॉफी मिळाली तेव्हा जो जल्लोष करत होती तो आजही आठवतो. न भूतो न भविष्यती असा तो मोमेंट होता. भारतीय क्रिकेटमध्ये महेंद्र सिंग नावाच्या एका जबरदस्त अशा तुफानी पर्वाला त्या दिवशी सुरुवात झाली होती.